महापौर रितू तावडेंना कोर्टाचा दिलासा नाहीच। 2016 शिक्षक मारहाण प्रकरणामध्ये हा खटला सुरूच राहणार असल्याचं सांगितलं जातंय। दोषमुक्ती अर्ज मुंबई सत्र न्यायालयानं फेटाळलाय। 2 शिक्षकांना मारहाण केल्याचा आरोप मुंबई सेशन कोर्टाकडून महापौर रितू तावडे यांना दिलासा मिळालेला नाहीये। या प्रकरणामध्ये 2016 मध्ये शिक्षक मारहाणीचं प्रकरण घडलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये दोषमुक्ती अर्ज कोर्टानं फेटाळून लावलाय। रितू तावडे यांच्या विरोधातला हा खटला सुरूच राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे। 2016 मध्ये 2 शिक्षकांना मारहाण केल्या प्रकरणामध्ये रितू तावडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे। इतर साक्षीदारांनी देखील अर्जदार रितू तावडे यांना घटनेवेळी पाहिलेलं आहे असं न्यायाधीशांनी म्हटलंय। आणि कॅन्सरग्रस्त शिक्षकाच्या बदलीमुळे रितू तावडे यांच्यासह इतर 6 जणांनी सांताक्रूज इथल्या उर्दू शाळेतील शिक्षकासोबत वाद घातलेला होता आणि या वादादरम्यान रितू तावडे यांनी 2 शिक्षकांच्या कानशिलात लगावली होती असा त्यांच्यावर आरोप आहे।